सत्ता संघर्षाचा महाफैसला। सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीमध्ये जर बघितलं तर काँग्रेसचे एकमेव उमेदवार तौकीर शेख विजयी झालेले आहेत। माझ्यामध्ये जिल्ह्यातनं आतापर्यंत जी काही माहिती मिळते ते जिल्ह्यामध्ये एकमेव असे नगरसेवक असल्याचं समजतंय। तौकीर शेख आपल्यासोबत आहे, काय सांगाल? सावंतवाडीतनं तर एकमेव तुम्ही काँग्रेसचा, पण जिल्ह्यात पण एकमेव नगरसेवक असल्याचं समजतं, काय सांगाल या विजयाबद्दल? आज जो हा विजय झाला आहे हा काँग्रेस पक्षाचा हा विजय आहे, परत माझ्या मतदारांचा विजय आहे। आणि आजपासून आम्ही काँग्रेस पक्षाचा खातं ओपन केलेलं आहे। ह्याच्या पुढची निवडणूक स्वतः आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही लढणार। जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्याच्या पुढे काँग्रेसचे उमेदवार निवडून येणार। निश्चितच आज अनेक पक्षांचे उमेदवार तुमच्या होते, मोठी शक्ती होती, आज तुम्हाला इथल्या लोकांनी निवडून दिलंय, त्याबद्दल काय सांगाल? त्याबद्दल मी लोकांना एकच सांगतो की हे जे माझे मतदार होते बरोबर, हे धनशक्तीला कंटाळून त्यांना आज एक असं म्हणजे काम पाहिजे बरोबर, ते काम आपल्याला मिळायला पाहिजे। जे नगरसेवक होते माझ्या आधीचे त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारचे इकडे कामं झालेली नाही आहे, त्याच्यामुळे आता आम्ही त्यांची कामं पूर्ण करणार। आणि आमच्या ह्या मतदाराने धनशक्तीला कंटाळून धनशक्तीला लाथ मारून आज काँग्रेस पक्ष निवडून आणलेला आहे। निश्चितच हे होते काँग्रेसचे विजयी उमेदवार तौकीर शेख यांनी म्हटलेलं आहे की धनशक्तीला नाकारलेला आहे आणि जनतेला मला विश्वास दिलेला आहे, विजयी केलेला आहे, त्यांचा विश्वास आपण सार्थ केला असा विश्वास त्यांनी या निमित्तानं व्यक्त केलेला पाहायला मिळतोय। साहिलचा विनायक गवस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी।